या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आणि आपण पाहत आहेत संध्याकाळच्या टॉप न्यूज। राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका मिताली सावंत यांनी ठाकरे सेनेचा पाठिंबा काढून घेतलाय। याबाबत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलंय, त्यामुळे सेनेची सत्ता अस्थिर झाली आहे। याबाबत शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे। देवगड नगरपंचायतीवर सत्ता शिवसेनेचीच राहणार असल्याचं ते म्हणाले। आमदार नितेश राणे आपल्या मतदारसंघात स्टंटबाजी करण्यापलीकडे काहीच करू शकले नाहीत। मंत्रिपद मिळवण्यासाठी ठाकरे कुटुंबियांवर टीका करतायत। यापुढे त्यांच्या प्रत्येक टीकेला जशास तसं उत्तर मिळेल असा इशारा शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी दिलाय। शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी फेब्रुवारी महिन्यात शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह मिळवण्यासाठी 2000 कोटी रुपये खर्च केले गेल्याचा दावा केलाय। त्यांच्या दाव्यानंतर त्यांच्यावर दिवाणी मानहानीचा खटला दाखल करण्यात आला होता। यानंतर आता खोटे गुन्हे दाखल करून आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय। तसेच शिवसेनेच्या नेत्यांविरोधातही कट रचला जातोय, असं संजय राऊत यांनी दिल्ली उच्च न्यायालयात दिलेल्या उत्तरात म्हटलंय। राष्ट्रवादीत अजित पवार अस्वस्थ असून ते वेगळा विचार करतायत अशा जोरदार चर्चा आहेत। अजित पवार यांनी भाजपावर टीका करण्याचंही टाळलंय। तेव्हा शिवसेनेच्या धर्तीवर राष्ट्रवादीतही फूट पडणार का, या प्रश्नावर अनेक राजकीय अंदाज बांधले जात आहेत। त्यातच पुढचा संपूर्ण महिना पक्षप्रवेशाचा असल्याचं सूचक विधान भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय। त्यामुळे चर्चा आणखीनच रंगू लागल्या। भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आशिष शेलारांसोबत तातडीनं दिल्लीला रवाना झाले। अजित पवार यांनी पुण्यातील नियोजित कार्यक्रम रद्द केल्यानं चर्चेला आणखीनच उधाण आलंय। आगामी निवडणुकांमध्ये भाजपला सिंधुदुर्गातून हद्दपार करण्यासाठी जिल्ह्यातील महाविकास आघाडीची वज्रमूठ भक्कम केली जाईल, असा विश्वास समन्वय समितीचे प्रमुख तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी व्यक्त केलाय। दरम्यान पुढील काळात प्रत्येक तालुक्यात कार्यकारिणीच्या सभा घेण्यात येणार आहेत। तर वेंगुर्ले, कणकवली, सावंतवाडी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्या शहरात महाविकास आघाडीच्या बैठका होणार आहेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।